महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे आपल्या प्रलंबित मागण्यांकरता धडक मोर्चा काढून घोषणांनी परिसर दणाणून सोडला. राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा विजय असो. शिक्षक समितीतर्फे राज्यभरात जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. त्याचाच एक भाग म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातील शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला होता. यावेळी मोर्चाला मार्गदर्शन करताना शिक्षण समिती सदस्य सुनील दळवी म्हणाले, मित्र हो, शासनाला जाग आणण्यासाठी आपल्या ह्या वेळोवेळच्या नेहमीच्याच मागण्या आहेत. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शालेय पोषण आहारच्या संदर्भामध्ये ज्या यंत्रणेकडे या शासनाचं थोडंही लक्ष नाहीये, मित्र हो, तर शालेय पोषण आपल्याला पुरवला जातो हा निकृष्ट स्वरूपाचा पुरवला जातो, परंतु त्याच्यामध्ये थोडीशी काही अडचण निर्माण झाली. आज आपल्या जिल्ह्यामध्ये जर आपण विचार केला तर मुख्याध्यापकच जागेवर नाहीये आणि त्या अनुषंगाने प्रत्येक शिक्षकाने 50 तासिका घ्यायच्या आहेत आणि शालेय व्यवस्थापन पाहण्यासाठी प्रत्येक शाळेला जागा मिळालाच पाहिजे. इकडे सुद्धा हे निवेदन आपले दिलेलं आहे की या डोंगरी विकासाचा निकष जो आपल्याकडे पूर्वीप्रमाणे लागू होता तो या आरटीए ऍक्ट मध्ये हा रद्द झालेला आहे. तो निकष या डोंगरी विभागाचा आपल्याला मिळाला पाहिजे आणि या अनुषंगाने आपल्या जिल्हा शाखेने मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न उचललेला आहे. उद्याच्या अधिवेशनामध्ये हा या आपल्या कोकणामधील सर्व आमदार या डोंगरी विकासाचा निकष लागू होण्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि या अनुषंगाने आपण या ठिकाणी बहुसंख्येने जे उपस्थित राहिलेले आहात, या बहुसंख्येने उपस्थित राहिलेले ही जी आपली एकजूट आहे, हे आपल्या तालुक्यातील जे आमदार आहेत या आमदारांना विधानसभेमध्ये मांडण्यासाठी आज आपण एकत्रितपणे जे उपस्थित राहिले आहात हा आपला सगळ्यांचा एकजुटीचा विजय आहे. जिल्हा परिषद रत्नागिरी येथून निघालेल्या या मोर्चात जिल्हाभरातील संघटनेच्या पदाधिकारी आणि शिक्षकांनी सहभाग घेतला होता. संगणक परीक्षेला मुदत वाढ मिळावी आणि मुख्यालयात राहण्याची अट शिथिल करावी, शालेय पोषण आहार यंत्रणा स्वतंत्रपणे राबवावी इत्यादी 21 मागण्या संबंधीचं निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं असून त्याचाच एक भाग म्हणून जिल्हाधिकारी राधाकृष्णन बी यांना त्याची एक प्रत देण्यात आली. मोर्चात जिल्हाध्यक्ष विजयकुमार पंडित, कार्याध्यक्ष प्रकाश खानविलकर तसेच पदाधिकारी परशुराम पेवेकर, अरविंद जाधव, विश्वास बेलवलकर, दीपक मेढेकर, प्रकाश काजवे यांच्यासह अनेक शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते. आणि आता पाहूया के टीव्हीने टिपलेली मोर्चाची काही क्षणचित्र. जर वरील मागण्या मान्य न झाल्यास संघटनेतर्फे राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.